नमस्कार, आज आपण करणार आहोत मटार फ्लॉवर बटाटा। आता ताजा मटार आलेला आहे, त्यामुळे आपण ही मटारची रेसिपी पाहणार आहोत। त्यासाठी मी इथे अर्धा किलो मटार घेतला आहे, छान सोलून घेतला आहे धुवून। त्यानंतर एक बटाटा घेतलेला आहे कापून, आणि त्यानंतर फ्लॉवर घेतलेला आहे साधारण 8 पाव, आणि टोमॅटो घेतलेला आहे। कांदा घेतलाय मी इथे, एक कांदा मोठा चिरून घेतलाय, 2 टोमॅटो घेतले चिरून, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या घेतल्या चिरून, आणि आलं घेतले किसून मी। आता आपण भाजी करायला घेऊया। कढईमध्ये 2 पळी तेल गरम करून घेतले मी। याच्यामध्ये आपण ज्या लसूण चिरून घेतलेला आहे तो टाकून छान लाल होऊ द्यायचा आहे। 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे टाकून घ्यायचे, ते छान तडतडू द्यायचे, छान परतून घ्यायचे। आलं जे घेतलेलं आहे आपण किसून तेही टाकून घ्यायचं आहे, आणि कढीपत्त्याची 5 ते 6 पानं टाकून घ्यायची। जो आपण कांदा बारीक चिरून घेतलेला आहे आता तो टाकून छान परतून घ्यायचा आहे। ट्रान्सपरंट झाला पाहिजे तो कांदा, असं 1 मिनिटभर छान परतून घ्यायचं आहे। आता आपण थोडीशी हिंग टाकणार आहोत चवीला, चिमूटभर हिंग टाकायचं आहे। आता जे आपण 2 टोमॅटो बारीक चिरून घेतले ते टाकून घ्यायचे, तेही छान परतून घ्यायचे। आता आपण मीठ टाकून घेऊयात चवीनुसार, तेही छान परतून घ्यायचं आहे। आता हळद टाकायची 1 चमचा, 1 चमचा मी साधी लाल मिरची पावडर टाकली आहे, आणि 1 चमचा बेडगी मिरची पावडर टाकली आहे, याने रंग छान येतो भाजीला। आता आपण जो मटार घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे, छान परतून घ्यायचं आहे। 1 मिनिटभर छान परतल्यानंतर आता आपण फ्लॉवर आणि बटाटा टाकून घेऊयात, तेही छान परतून घ्यायचं आहे। एकदम छान रंग येतो भाजीला, झटपट होणारी भाजी आहे ही। आता याच्यात मी चिकन मसाला टाकून घेणार आहे। असा चिकन मसाला टाकल्याने भाजीची टेस्ट एकदमच छान येते, तुम्ही नक्की करून पहा। वाटण न वाटता अशी केलेली सुकी भाजी एकदम छान लागते। आता आपण छान मिक्स केल्यानंतर मी इथे पाणी टाकून घेणार आहे। आपल्याला पातळ नाही करायची आहे भाजी, फक्त शिजवण्यापुरतं पाणी टाकायचं आहे। आता छान मिक्स केल्यानंतर झाकण ठेवून 5 ते 7 मिनिटं छान शिजवून घ्यायची आहे। हे पहा, आता मी झाकून शिजायला ठेवून देते आहे। 5 ते 7 मिनिटांनंतर पहा पाणी पूर्ण आटलेलं आहे आणि भाजी आपली शिजली आहे। एकदा बटाटा चेक करून घ्यायचा आहे, पहा छान शिजली आहे। आता छान मिक्स करून आपण कोथिंबीर टाकून घेऊया वरून। हे पहा मी वाटाणा चेक करते आहे, छान शिजला आहे। आता कोथिंबीर टाकली आहे मी, छान मिक्स करून घ्यायची आहे। आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया, एकदम गरमागरम मटार फ्लॉवर बटाटा। एकदम छान झटपट होणारी भाजी आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा, आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका। अशाच नवीन रेसिपी घेऊन आम्ही येतच राहू, तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका। थँक्स फॉर वॉचिंग, कीप वॉचिंग, धन्यवाद।